हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय लाल भोपळ्याची गोड पुरी म्हणजेच भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे. या पुऱ्या तुम्ही एकदा बनवल्यानंतर 8 दिवसही खाऊ शकता. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. आपल्याकडे एक मोठा भोपळा आहे आणि आपण त्याला सुरीच्या मदतीने त्याचे 2 भाग करून घ्यायचे. हा लाल भोपळा आपल्याला बाजारातही सहज भेटून जातो. भोपळा हा आपण 2 भागामध्ये कापून घेतलाय. भोपळ्याला आपण आणखी छोट्या भागामध्ये कट केला आणि आता त्याच्या आतमधल्या बिया काढून त्याला साफ करायचंय. बाजारात न घेताना आपल्याला डायरेक्ट साफ केलेला भोपळा मिळतो. आपण वेगवेगळ्या रेसिपीज या भोपळ्याच्या बघणार आहोत. आता भोपळ्याला आपल्याला आणखी छोट्या भागात कट करून घ्यायचं आणि सुरीच्या मदतीने आपल्याला त्याच्या बाहेरची साल काढून घ्यायची आहे. भोपळ्याची बाहेरची साल काढल्यानंतर आपल्याला हा भोपळा चांगला असा किसून घ्यायचा आहे. आपण 300 ग्रॅम भोपळा हा किसून घेतला आणि त्याचबरोबर 200 ग्रॅम गूळ हा बारीक करून घेतलाय. गूळ हा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपण एक कढाई ही गरम होण्यासाठी ठेवली आणि यामध्ये आता आपण 2 चमचे तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यानंतर आपल्याला किसलेला भोपळा यामध्ये टाकून साधारणतः 1 मिनिट आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. भोपळा हा मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे. गूळ आणि भोपळा हा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ हा विरघळल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. गूळ हा भोपळ्यामध्ये चांगला असा विरघळत आलेला आहे आणि आता आपण यावरती झाकण ठेवून साधारणतः 8 ते 10 मिनिट आपल्याला भोपळा आणि गूळ चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा शिजताना गॅस हा आपला मंद आचेवरच असावा. जोपर्यंत गुळाचं पाणी हे पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा भोपळा चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग 8 ते 10 मिनिट झालेले आहे आणि आपला भोपळा हा घट्ट बनत आला आहे. आता आपण गॅस बंद करून भोपळा हा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, भोपळा हा थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. भोपळा हा असाच कढाईमध्ये ठेवून थंड होण्याची वाट बघायची आहे. चला तर मग आपला भोपळा हा चांगला असा थंड झाला आहे. आता भोपळा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याची मिक्सरमध्ये चांगली अशी बारीक पेस्ट बनवायची. पेस्ट बनवणे ही ऑप्शनल आहे. तुम्ही डायरेक्ट हा भोपळा पिठामध्ये मळू शकता. आता आपण ही भोपळ्याची पेस्ट ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये 1 चमचा खसखस आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाच्या पिठाने आपल्या पुऱ्यांना छान असा क्रिस्पीनेस येतो. 1 छोटा चमचा वेलची पावडरही टाकून घेऊया. तर आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ हे चाळून घेतलंय. गव्हाचं पीठ या मिश्रणामध्ये थोडं ॲड करून आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं पीठ यामध्ये ॲड करत राहायचंय. पाव चमचा मीठही टाकूया. हे थोडं टाकत राहायचं, एकदम नाही टाकायचं. घारगे बनवताना आपल्याला भोपळा हा पूर्ण थंड होऊ द्यायचा, नंतरच पीठ मळायचे.
गरम भोपळा लगेचच पीठ मळण्यासाठी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ जास्त ॲड करावं लागेल आणि आपली पुरी ही कमी गोड होईल. आपल्याला हे पीठ हे थोडंसं घट्टच मळायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या या जास्त तेलकट होणार नाहीत. आपला पिठाचा गोळा हा छान असा मळून झालेला आहे. आता आपण हे पीठ असंच झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट भिजत ठेवायचे. 20 मिनिट झालेले आहे आणि आता आपलं पीठ हे चांगलं असं भिजलं असेल. आता आपण पुऱ्या तळण्यासाठी साईडला एका कढाईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवायचे आणि लगेचच आपल्याला पुरी बनवायची. पुरी बनवण्यासाठी आपण पिठाचा एक छोटासा गोळा घेतला आणि तो असा चांगला असा मऊ करून घ्यायचा आणि थोडासा प्रेस करायचा आहे. आता लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची. तुम्ही छोट्या मोठ्या तुम्हाला हवे तशा पुऱ्या तुम्ही बनवू शकता. असं करत करत बाकी पुऱ्याही आपल्याला लाटून घ्यायच्यात. आपण या ठिकाणी 4-5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि त्या लगेच तळून घेऊयात. साईडला आपलं तेलही चांगलं असं गरम झालेलं आहे. गॅस हा मध्यम आचेवरती ठेवून आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. अलगद पुऱ्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्यात. तेल हे चांगलं गरम असल्यामुळे पुऱ्या ह्या लगेचच वरती तरंगतात आणि एका साईडने थोडीशी लालसर रंगाची भाजल्यानंतर आपण तिला पलटी करूया. एक चिमटा किंवा झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला या पुऱ्या चांगल्याशा तळून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता एकदम टम्म फुगली आपली पुरी आणि छान असा कलरही आला. आता आपण याला काढून एका टिश्यू पेपरवरती ठेवायची आहे. असं करत करत बाकी पुऱ्याही आपल्याला तळून घ्यायच्यात. या पुऱ्या लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात आणि एकदा बनवल्यानंतर आपण भरपूर दिवस त्यांना खाऊ शकतो. या पुऱ्या नाश्त्यासाठी, जेवणासाठी, बटाट्याच्या चटणीसोबत, चहासोबत एकदम छान लागतात. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर ही होती आजची आपली रेसिपी. नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे सांगा. लाईक करा आणि फॅमिली फ्रेंड्ससोबतही शेअर करा. परत भेटूया अशाच एका साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. थँक्यू.